आजची आपली रेसिपी आहे परत एकदा नॉनव्हेज रेसिपी आहे, नॉनव्हेज थाली. तर या थालीमध्ये काय काय येणार आहे हे तुम्हीच पाहायचं आहे. चला तर आता आपण रेसिपीला सुरुवात करू. या थालीमध्ये येणार आहे राईस, तांदळाची भाकरी, बांगडा फ्राय, बोंबिलची कुरकुरीत भजी, मसालेदार अंडा मसाला, बांगड्याचं तिखलं मालवणी स्टाईल, खेकड्याचा रस्सा मालवणी स्टाईल, बोंबिलचा रस्सा, जवळा चटणी, बॉइल्ड अंडा, ऑमलेट, कोलंबी फ्राय, कुरकुरीत बोंबील फ्राय. ह्या सर्व पदार्थांची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळेल. छान थाली बनलेली आहे. तुम्हाला पण नक्कीच आवडला असेल. व्हिडिओ नक्की ट्राय करून पाहायचा आहे. तसेच चॅनलला माझ्या सबस्क्राईब करायचे, ते असलेल्या बेल आयकॉनला पण क्लिक करायचे की ऑलवर सेट करायचे. त्यामुळे माझ्या व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला सर्वात आधी मिळेल. व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.